श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। दीपक भाई केसरकर मित्रमंडळ रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी आणि इनरव्हिल क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने सावंतवाडी महोत्सव 2024 आयोजन करण्यात आलाय। 29 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025 यामध्ये जनरल जगन्नाथराव भोसले उद्यान इथं हा महोत्सव आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली। सावंतवाडी महोत्सव असतो यावर्षी मान्य दीपक भाई केसरकर मित्रमंडळ रोटरी आणि रोटरॅक्ट क्लब सावंतवाडी आणि इनोव्हेटिव्ह क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हा महोत्सव 2024 करण्याचं ठरवलेलं आहे। त्याचं आयोजन कसं आहे, 29 डिसेंबरला ते आणि 1 जानेवारीपर्यंत 29 ते 1 करण्यात आलेला आहे। या महोत्सवामध्ये काय रोजच्या प्रमाणे लोककला, संगीत, पुन्हा स्थानिक मनोरंजक सांस्कृतिक कार्यक्रम, विविध वस्तूंना बाजारपेठ मिळून देणारे आपले जे स्टॉल्स असतात ते स्टॉल्स, खाद्यपदार्थांचे वगैरे परिपूर्ण असं म्हणजे भव्य दिव्य असं नेहमीच्या ह्याच्याप्रमाणे ते आयोजन करण्यात आलं आहे। आता ह्याची रूपरेषा काय असेल तर पहिला आधी महोत्सव म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी उद्घाटन हा विषय आला। तो 29 डिसेंबरला आपले कुडा मालवण मतदारसंघाचे आमदार नितेश राणे साहेब आणि दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते होणार आहे आणि त्याच दिवशी रात्री 8 वाजता ऑर्केस्ट्रा 7चे संगीत हा कार्यक्रम होणार आहे। आणि या कार्यक्रमात आपली महाराष्ट्राची हास्य जत्रा सूरनवा ध्यासनवा फेम जी धनश्री कोरगावकर आहे ही स्टार त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, प्रमुख उपस्थिती आहे। आणि हे सर्व रोटरॅक्ट क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या माध्यमातून तसेच दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने होतात। दुसऱ्या दिवशी आपले 30 डिसेंबरला 6 वाजल्यापासून इनोव्हेटिव्ह क्लब आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या सहित ब्युटी कॉन्टेस्ट, त्याच्यानंतर 31ला दीपकभाई केसरकर मित्रमंडळाचे आवाज आर्ट हे इव्हेंट निर्मित बेधुंद हे ऑर्केस्ट्रा 9 वर्षाचा तो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आवाज काय हे आवाज आर्ट इव्हेंट आवाज आर्ट इव्हेंट हे आहे निर्मित, त्यांनी निर्मित केलेले या प्रोग्राम त्यांचा कसला बेधुंद बेधुंद 2025 जल्लोष 9 वर्षाचा जल्लोष 9 वर्षाचा। त्याच्यामध्ये चांगले सुप्रसिद्ध असे गायक आहेत, वादक आहेत, श्री शैलेश पाटोळे आहेत, तसंच ऑर्केस्ट्राचा म्हणजे चांगले चांगले गायक आहेत, मोठे चांगले राहुल प्यारे वगैरे अशी गाणी आहेत। इंडियन आयडॉल फेम तो हा राहुल हा ना चारे ना खरे हा राहुल खरे तो हे इंडियन आयडॉल आहे। सनिता धापटे शिंदे हा ब्रह्मानंद पाटणकर हा समुद्र चोडणकर गोव्याचा आहे। त्यासोबत ते झी मराठी जसं ड्रामा ज्युनियर फेम सगळेजण आहेत आणि त्यांचा 20 जणांचा हा समूह आहे, नृत्य समूह। आणि 1 जानेवारीला समारोपाचा कार्यक्रम रात्री 8 ते 11 स्थानिक सगळं स्थानिक
त्याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम आहे. निलेश मेस्त्री आहे. निलेश मेस्त्रीचं एक तारीखला ठेवायचं. 1 जानेवारी बुधवारी येतो. मग लोकांना खाद्यपदार्थ सोमवार तरी जास्त लेडीज वगैरे कोण खात नसल्यामुळे तो एक दिवस वाढवला. बुधवारी त्यांना तो आनंद लुटण्यात द्यावा. स्टॉल दरवर्षीप्रमाणे इथल्या स्थानिकांना आणि त्याच्याबरोबरच इतर बाहेरून येणारे जे कोणी आहेत त्यांच्या ज्या काही वस्तू आहेत त्या इथल्या स्थानिकांना मिळाव्या याच्यासाठी महोत्सवामध्ये स्टॉल्स असतात आणि त्याच्याबरोबरच जे फूडी आहेत त्यांच्यासाठी खाद्य संस्कृती जपण्यासाठी सुद्धा आणि त्याच्याबरोबर सावंतवाडीकर नेहमीच फूड फेस्टिवलचीच वाट महोत्सवाच्या निमित्ताने बघत असतात आणि वर्षाचा शेवट आहे त्यामुळे त्याचा आनंद नेहमी लुटत असतात. म्हणून फूड स्टॉल्स सुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत. असे वेगवेगळे स्थानिकांना प्राधान्य देणारे आणि बाहेरून येणार त्यांच्या वस्तू स्थानिकांना मिळण्यासाठी अशा प्रकारचे स्टॉल्स आहेत ज्याचं बुकिंग हे उद्यापासून असणार आहे. आणि आपला हा महोत्सव गार्डनच्या परिसरामध्ये आहे त्याच्यामुळे गार्डनमध्ये सगळे स्टॉल मग ते खरेदी विक्रीचे स्टॉल असतील किंवा फूड स्टॉल आहेत हे सगळे आतल्या बाजूला आहे. त्याच्यामुळे एक स्वातंत्र्य प्रत्येकाला असणार आहे खाण्याच्या बाबतीतलं. आतमध्ये जाऊन विविध प्रकारचे स्टॉल्स तिथं उपलब्ध असणार आहेत. गार्डनमध्ये दरवर्षी कसं स्टॉल बाहेर असायचे त्याच्यानंतर असं ठेवलं की फक्त आईस्क्रीमचे असतो आणि जे महिलांचे दागिने वगैरे त्याचे किंवा साड्या वगैरे ते स्टॉल फक्त बाहेर ठेवा आणि शक्यतो खाण्याचे पदार्थ फूडचे कसं असतं ते सध्या आतमध्ये ठेवलं. काय लोक ऑड होतं त्यांना समोर सगळ्यांसमोर जेवण वगैरे त्याच्यामध्ये स्टॉल खाद्यपदार्थाचे स्टॉल आतमध्ये ठेवण्याचं ठरवलं. आणि जागा पण असते ना जाण्याचं मॉडेल काय असतं आपण दरवर्षी स्टेज लावतो गेट तिथे न लावता तर क्रॉस थोडं स्टेज केलं करेल म्हणजे पूर्ण गेट ओपन ठेवून स्टेज क्रॉस केलं जाईल. खाण्याचे स्टॉल असले की समोर खुर्च्या भरपूर लागतात मग त्या समजा लावल्या तर ती जागाच कमी राहते शिल्लक. आणि आणखी एक सूचना मंगळवारची जरा आपण करूया. मंगळवारी आपला आठवडा बाजार असल्यामुळे ते पार्किंगचा विषय जो आहे त्या दिवशी जरा फार सांभाळून पार्किंग करायला पाहिजे. अदरवाईज सगळ्यांचीच पंचायत लोकांना आव्हान आहे की मंगळवार बाजारमध्ये पण गर्दी असते ह्याला पण महोत्सवाला पण लोक येणार तर पार्किंगची व्यवस्था आपण करू व्यवस्थित त्यामुळे सोयी केली जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.